श्री विठ्ठल. सीता शुद्धी. हनुमंत गेला सीता शुद्धी लागी, लंका मध्यभागी घेऊनिया. माता जानकीच्या करीत शुद्धीशी, हिंडे गृहदेशी राक्षसांच्या. न देखे तो सती सीता देवी माया, अकस्मात तया वना माझी. शिशिवा वृक्षाचे असे तळवटी, समीप निकटी राक्षसींचे. नचले उपाय काही तो बोलाया, स्मरे राम राया तये काळी. श्रीरामे मुद्रिका दिली होती संगे, तयासी अव्यंग सोडावया. वृक्षाची या माथा बैसोनिया बळी, देत कर कमळी सोडूनिया. जानकी अवलोकी श्रीरामाची मुद्रा, कोठोनी कपिंद्रा आणलीसे. सुखी राम राणा कवणिये वना, माझी या तू प्राणा बोले वेगी. ऐकोनी कपिंद्र चरणासी वंदी, म्हणे रामचंद्र सुखी असे. सहित सौमित्र वना माझी आहे, शुद्धी लागी पाहे पाठविले. तुझे निवियोगे राम राजा दुखी, या लागी तुझ देखी पाठविले. ऐकताची वाणी करीत आक्रोशा, म्हणे राम कैसा सोडियेला. नाना परी खेद आलाप करूनी, हा हा राम वाणी बोलतसे. समीप जे होते रक्षपाळ बळी, ऐकोनी आरोळी दूर झाले. तये संधी मध्ये हनुमंत खालवता, येवोनिया माता वंदितसे. क्षुधाक्रांत भारी म्हणे काय खाऊ, सांगसी उपाऊ तरी येथे. वना माझी मेवा घेऊनिया काही, क्षुधेसी ते पाही शांत व्हावी. म्हणे सीता दूता रक्षपाळ होती, निरोध करीती तुझ लागी. म्हणून या पाही भूमिगत काही, घेऊन या स्वदेही विश्रांतीसी. पडले ते घेई ऐसी आज्ञा पाही, वंदोनी या पायी संतोषला. करोनी उड्डाण वृक्ष माथा बैसे, उपडोनी झाडास हालवित. खाली पाडी फळे तयांचे भोजन, करोनिया वन विध्वंसिले. रक्षपाळ सारे मिळोनी कपिंद्रा, धरावया सारा यत्न केला. नचडे हातासी बहुबळ त्यासी, राक्षसा विध्वंसी हात पायी. वृक्षाचे निघाये मारिले उपाये, ऐसी बळे सोय दाखवित. जंबू माळी बागी तया अधिकार, धावोनी सत्वर रायापाशी. मात ते घेऊनी आला तो धावूनी, कपिराज वनी आला एक. त्याने सर्व वन पाडिले उपडोन,
कोणाचा तो कोण कळेना हो. राजा करी आज्ञा धरा बांधा त्याला, मारा वानराला वेगी जा रे. ऐकताची वाणी भूपा मुखीची हो, उठिले लवला हो राक्षस गण. जाऊनी वेढिला कपिराज राणा, धनुष्यासी बाणा लावूनिया. मारिता बाणासी न लागे कपीसी, तेव्हा युक्ती कैसी आरंभिली. करुणी फासासी धरू म्हणती त्यासी, नये तो फासासी आटोपिता. धरिती जरी बाही निघोनिया जाता, न चढे तो हाता कवणाच्या. थोर जरी फासा होत तो लहान, जाय तो निघोन फाशातुनी. लहान जरी केला तरी होतो थोर, फाशांचा विचार व्यर्थ करीती. आयशा परी झाले श्रमातुर भारी, कपितो विचारी कार्य पुढे. म्हणून फाशात पडे तो ते धवा, धरोनी वानरा नेती दूत. सन्मुख रावणे देखुनी कपीसी, करी कौतुकासी अपूर्व हो. कधी नाही ऐसे स्वरूप देखिले, येणे फार केले नाशा लागी. पुसत तू कोण कवन कार्या लागी, पातलासी वेगी याच ठाई. वानर म्हणे आलो मूर्खा रावणारे, रामदूत खरे सीता शुद्धी. ऐकोनी रावण म्हणे यासी जाळा, शेपूट गुंडाळा अग्नी लावा. कपिसी पुसिले मरण कोणे ठाई, येरू पुच्छ दावी म्हणूनिया. समग्र लंकेची आणोनिया वस्त्रे, कपी पुच्छ पुरे न होयची. तेव्हा राजधानी आणोनी वेष्टिता, परितो पुरता न होयची. तेव्हा तेल घाला म्हणे तो रावण, दूत ते धावून टाकीताती. लावूनी अग्निसी केला मोठा ज्वाळ, वानर तत्काळ उडाला हो. लंकेची ते केली सारी तेने होळी, सहित मंडळी राजघरे. भुभुकार केला वानर उडाला, लंके माझी झाला प्रळय हो. अग्नीचा उबाळा धुराने दाटला, देखे कपी त्याला सुखरूप. मुखासी लागला पाहताची डोळा, म्हणून तो झाला श्यामवर्ण. येवोनी लवलाही श्रीरामाते पाही, नमुनी सर्वही सांगितले. तेव्हा नामा म्हणे होतो मी जवळा, चरण कमळा ध्यात तेथे. श्री विठ्ठल. रावण मंदोदरी संवाद. मंदोदरी सांगे रावणा प्रती, स्वप्न देखिले या मध्यराती. नेणो वानर मिळाले किती, शिळा सागरू बांधिला. दोघे धनुर्धर वीर वानर, उतरोनी आले पैल सागर. एका परीस एक गावीर,
ते बडीवार बोलताती, नेणू त्याचा बळीया आला, लंके भोवता वेढा घातला, सभा मंडप उडोनी नेला, जो केला त्रिकुटेसी, लंके भोवता रुधिराचा पूर, रणी पडिला कुंभकर्णवीर, तो तुमचा सखा सहोदर, निद्रा करी सामास, सत्य तुझी छेदिल दश शिरे, येणे रामे रणरंग धीरे, लंका जाळोनी केली जोहरे, अंबरी तुरे गरजताती, हे स्वप्न सत्य होईल जाणा, लंका दान विभीषणा, शरण जाई रघुनंदना, नामयाच्या स्वामीसी, विनंती करी मंदोदरी, परिसा स्वामी दशकंधरी, वाया आणिली जानकी घरी, लाज झाली तिही लोकी, मज पाहता हे विवसी, क्षय आणिली कुळासी, अभिलासिता परसती, हे तो नव्हे राजनीती, कोण आमोचा हित करू, सांगे निर्मळ विचारू, नामया स्वामीसी शरण जावे, स्वहित आपुले करावे, जाते ध्यानी ध्याती योगी, तो मज येतो भेटी लागी, तया रामासी विन्मुख होणे, जळो जिणे लाजिरवाणे, व्रते तपे ज्या साधिती, तो मज नित्य ध्यातो चित्ती, जो अगम्य वेद पुराणा, तो मज येतो समरंगणा, नामया स्वामीच्या दर्शने, मग कैची भवबंधने, मंदोदरी करी विनंती, परिसा स्वामी लंकापती, सोडा रामाची अंतुरी, जव तो राम आहे दूरी, उदकी तारिले पाषाण, हातो प्रताप नव्हे सान, झाला विभीषण शहाणा, देखोनी तुमच्या दुश्चिंतपणा, जाऊनी रामासी भेटला, मृत्यूपासूनी सुटला, नामया स्वामी रघुनंदन, वेगी करावा प्रसन्न, 33 कोटींची केली सोडवण, तो हा राम जपून धरावेगी, राघवाचे नाम वाचेसे उच्चारा, निजाचा सोयरा रामचंद्र, सागर ह्या शिळा तारिल्या अवलिळा, ब्रह्मयाची बाळा उद्धरिली, रावण कुंभकर्ण विदारिले बाणी, दिधली राजधानी शरणागता, वाल्मिक भविष्य कथुनिया गेला, रामी पवाडा केला तिही लोकी, नामा म्हणे राम नाम हे दुर्लभ, शिव स्वयंभ हेची जपे,
राम पिता सीता माता लक्ष्मण सोयरा चुलता तयासी भेटो जाऊ आता चित्रकूटीच्या पर्वता नामा म्हणे माझे गोत चित्रकूटी असे नांदत काळे गोरे धनुर्वाडे ते चालता ती रामा पुढे राम निळिये गुढारी कनकदंड चवरेवरी चला चित्रकूटी जाऊ राम दशरथाचा पाहू अयोध्ये केला अवतारू राम नाम या दातारू गोरे सावळे धनवटे एक चालती एका पुढे राम निळिये गुढारी कनकदंड चौरेवरी राम लक्ष्मण विजयी झाले आनंदे अयोध्ये आले चंद्रगिरीचे तळवटी राम सीतेशी झाली भेटी चंद्रगिरी चला जाऊ राम दशरथी पाहू चंद्रगिरी केला वास म्हणे नामा विष्णुदास म्हणसी बिभीषण शहाणा परी तो महामूर्ख जाणा काय तो रामासी भेटला अवघा रामची नाही झाला रामदृष्टी देखताची पदवी न घेववेची त्याची कोण हित केले तेणे रामना कळी चिंतने जरी तो झाला लंकापती नाश पावेल कल्पांती नामया स्वामी ते जाणून अवघा रामची होईन श्रीराम सोयरा आला माझ्या घरा दिधला म्या थारा हृदयी माझ्या पावलो विश्रांती झाले माझे मन न लगे आता ध्यान शिकावया ज्यासाठी हिंडणे जटा मौन नग्न धरिले तेने ठाणे हृदयी माझ्या योग याग तप करावे साधन तोही ओठी जाण सदावसे तीर्थयात्रा देव ज्यासाठी करावे ते ब्रह्म बरवे नांदे देही ब्रह्मचर्यादिक आश्रम साधावे केली तया देवे देही वस्ती वेदशास्त्र पुराण ज्यासाठी पठण तो नांदे परिपूर्ण हृदयी माझ्या ऐसा तो सज्जन जीवलग सांगाती दिधली मज विश्रांती नाम संगे तैसे नव्हे ज्ञान फुटक्या हंडोऱ्याचे धरुनी आसाचे खोखावाजे स्वधर्मी विचार वेचाचे अन्वये लाधले हे पाय गुरु कृपे अभंग भंगेना फोडिता फुटेना गुरुकृपे जाणा प्राप्त झाले सावळी वटवट बोलणे बासर हे तवावघे चार मर्कटाचे परनिंदा परद्रोह करणे या संतांचा जाळावी ते वाचा ज्ञान त्याचे
नलगे सोंग धरणे देह ताप करणे, ऐसे निज ध्यान हाता आले, नाम घेता रूप हृदयी बिंबले, सर्वत्र देखिले तेची डोळा, नाम मंत्र बीज नाही जववरी, केशव तववरी प्राप्त नाही, नामाचे धारक ते केशव रूप, वैकुंठीचे सुख रुळे पायी, नामे विन ज्ञान नपुंसक ऐसे, नातळती कैसे साधू संत, नाम तेची रूप रूप तेची नाम, नाम रूपा भिन्न नाही नाही, आकारला देव नाम रूपाले, म्हणून स्थापिले नाम देवे, नामा परता मंत्र नाही तो आणिक, सांगती ते मूर्ख ज्ञानहीन, नामा म्हणे ज्ञान केशव केवळ, जाणती प्रेमळ भले भले. श्री विठ्ठल. श्री हनुमान जन्मकाळाचे अभंग. चैत्र शुद्ध पौर्णिमा. देवांगना हाती आणविला शृंगी, यज्ञ तो प्रसंगी आरंभिला, विभांडिका क्रोध आला असे भारी, अयोध्ये भितरी वेगी गेला, राजा दशरथ सामोरा जाऊनी, अतिप्रीती करुनी सभे नेला, पुत्र स्नुषा दोन्ही देखता नयनी, आनंदला मनी नामा म्हणे, आनंदोनी म्हणे राया धन्य केले, इच्छिले सोहळे पुरवीन, यज्ञाचा आरंभ करिलवला ह्या, पुसोनी आचार्या वशिष्ठासे सर्व ऋषीजन, मिळाले सकळ मंत्राचा कल्लोळ, करिता ती नामा म्हणे शृंगी, मुख्यत्वे शोभला यज्ञ आरंभिला, तेव्हा तेणे आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र, आनंदे नगर दुमदुमित, यज्ञ नारायण संतोष पावला, प्रत्यक्ष तो आला कुंडातुनी, पायस ते पात्र घेऊन या करी, शृंगी सहझड करी बोलतसे, विलंब करिता विघ्न ओढवेल, सत्वर वहिला भाग करा, नामा म्हणे देव येईल पोटासी, ऐसे गुजत्यासी अग्नी सांगे, विभाग सत्वर वशिष्ठाने केले, राया बोलाविले सन्निधची, प्रथम तो भाग कौसल्येसे दिला, तेने क्रोध आला कनिष्ठेसी, येताची क्रोध विघ्न ओढवले, मुखी झडपिले पिंड घारी, आसुडोनी पिंड घारीने पैनेला, नामा म्हणे घातीला अंजनी करी, ऋषी मुख पर्वती ध्यानस्थ अंजनी, सांगतसे कानी खुणवायू, तव करी पिंड पडताची सत्वर, भक्षितो निर्धार स्मरण मात्रे, शिवस्मरणे पिंड प्राशन पै केला, जन्मासी तो आला बळिया रुद्र,
नामा म्हणे जन्म पावताची बाळ, झाला असे काळ रवी मंडळा। पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला। अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी। चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी, महारुद्र प्रगटले, नामा म्हणे म्या वंदिले। वरील अभंग म्हणून शेवटी पुष्पवृष्टी करावी। राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की भजन करावे। सुंठवड्याचा नैवेद्य करावा। पारंपरिक आरत्या किंवा जन्मता पांडुरंगी आरती म्हणून उपसंहार करावा। श्री विठ्ठल। श्री भगवान परशुराम जयंती अक्षय तृतीया माध्यानी। मारावया राजे ब्राह्मणाचे घरी, रेणुका उदरी अवतार, करुनिया पृथ्वी निक्षत्रिय बहुवेळा, दानते सकळा विप्रा दिली, खुंटविला चिरंजीव अद्यापि तो आहे, आत्मरूपी पाहे निजानंदी, दाशरथी रामा समागम झाला, तेने एक बाण दिला म्हणे नामा। अक्षय तृतीया ही पितृतिथी आहे, तेव्हा ब्रह्ममूर्ती संत व धन्य तोची देश ही अभंग म्हणावी। खालील आरत्या म्हणाव्या। श्री विठ्ठल। श्री नृसिंह जयंती वैशाख शुद्ध चतुर्दशी सायंकाळी। दैत्यराजा थोर महाबळीवंत, जगितो विख्यात हिरण्यकश्यप, करुनिया तपतोषवी ब्रह्मया, मागे वरतया दैत्यराव, वरदान मागे नसावा तो मृत्यू, कवणाचे हातू देवसुरा, गंधर्व मानव सकळांचे भय, नसावे तिळ प्राय कवणे काळी, दिवसाना रात्री तिथी हो नक्षत्री, अंतरिक्ष क्षिती मरण नसो, घरी राजधानी चोहटा मंदिरी, कवणते स्थळी मृत्यू नसो, ऐसा वर मागे दिला ब्रह्मदेवे, तपाचे स्वभावे तये काळी, वर मागुनिया हरियेले पद, देवासहित इंद्र स्थान भ्रष्ट, तये काळी देव लपोनिया हरी, स्तविती अंतरी त्राही त्राही, देवराया आली कृपाते समयी, म्हणे सर्व होई काळयोगी, तयाचे उदरी भक्तराज राणा, प्रल्हाद सुजाणा होईल तो, तयासी छळिता पावेल शासन, हाची भरवसेन नेम आहे, नामा म्हणे देवे केले समाधान, आनंदे निमग्न आले स्थाना। ऐसे हो असता देव खेळे मेळा, सहित गोपाळा चाल केली, भयते मानून स्त्री पाठवी माहेरा, होता तो उदरा भक्तराज, अकस्मात वाटे नारद भेटला, उपदेश केला दैत्य पत्नी, हरिमंत्र शुद्ध पडता श्रवणी,
गर्भस्थ ते क्षणी स्वहित मानी, आठवित नाम हृदय गुंफेत, काले तो प्रसूत होता झाला, आनंदे भरित मेदिनी भरली, राजा मात आली पुत्र झाला, भिकाऱ्यासी दान सभागे करूनी, संतोषला मनी दैत्य भूपा, देव होते करीत अनुष्ठान सिद्धी, झाला भक्त निधी महाराज, स्वर्गी ध्वज उभे केले देवे सर्व, आनंदे वैभव संतोषोनी, ऐशा परिबाळ पावता वृद्धीसी, पंचकर्म त्यासी संस्कार, मग करवी त्याला विद्या अभ्यासाला, गुरु शुक्र झाला सांगावया, षंडामर्क नामे शिक्षेशी ठेविला, पढू तो घातला कुमरवर, समस्त ते बाळ पढती जे काही, गुरुचे ठाई भावयुक्त, प्रल्हादासी पूर्वी गर्भवास झाला, उपदेश फळला नारदाचा, त्याची छंदे गात हरिनाम अंतरी, वाचे माझी हरी आठवीत, गुरु वैरभाव सांगत हरीचा, न मानी तयाचा उपदेश, समजता बाळका सांगे हरिनाम, प्रेमे तो आपण वाखाणितो, तेणे तिले गुरे हरिरूप जपताची, हरिरूपसाची झाली पहाहू, गुरु करी चिंता काय राया प्रती, जाऊनी निगुती सांगू आता, आपण तो काही न शिके बोलिले, समस्त लेकुरे नाशी येली, जाऊनी हे मात रायासी निवेदी, कोप करुनी आधी राजा बोले, मग म्हणे आणा अधमासी येथे, गुरुराज पंथे नेत जात, नाही काही भय चिंतनी हरीचे, आनंद करीत साचे चालिला तो, नामा म्हणे ऐसा भक्त राजबळी, स्मरे वनमाळी हृदयात, घेऊन या गुरु आले राजसभे, वंदोनिया उभे सन्मुख तो, म्हणे काय पडसी तू सांग, म्हणे लाग वेगे हरी हरी, ऐकता वचन बोले क्रोधावोनी, पापियासी झणी नका येथे, माझा जो वैरी तया आठवितो, कुळघात होतो ऐशानेची, म्हणून समुद्री नेऊन या टाका, अग्नीत लोटाका दुराचारी, शस्त्र घाववरी मारा रे अधम, काळाग्निते सम विष पाजा, पर्वतावरी नेऊन या टाका, प्राण याचा घ्या का अवघे दूत, राजाज्ञा होता संकोचित दूत, राजा बोले त्या ते काय पाहता, दूती राजाज्ञेने धरून हो नेता, मुखी त्यानंता आठवितो, तये काळी भक्त उभा निर्भय चित्त, काय हो करीत हरी माझा, नेऊन या तीरा समुद्राचे पाही, म्हणती आताही ऐक बापा, येरू म्हणे हरी असे नारायण, तो मज लागून तारील हो, टाकीता उदकी वरतीच राहे, म्हणती हा पाहे पोहतसे,
तेथुनी काढिला अग्नीत टाकीला, शीतळ हो झाला अग्निस्पर्शे. हरिदासा काय शक्ती हो जाळाया, म्हणून या पाया वंदितसे. मुखी हरी हरी उच्चार नामाचा, गरजे भक्त साचा सर्वा ठाई. अग्नी तो शीतळ होता मातराया, म्हणे जादू केली या दुर्जनाने. विष हळाहळ करूनिया वाटी, नेवोनिया होटी लाविताती. भोगता नारायण म्हणून या प्याला, अमृत तो झाला प्रल्हादासी. पर्वत शिखरी बैसवूनी खाले, लोटिता हो बोले सर्व सत्ता. जळी स्थळी व्यापी आहे नारायण, तेथे काय होणे भय दुःख. पडताची खाली उठोनिया उभा, पाहता हो सभा भय दुःख मानी. म्हणे मारायाला शस्त्र घायवरी, धावोनिया चिरी महाबळे. हा नीता शस्त्राने न लगती काही, मुखी हरी पाही आठवीत. म्हणे गजपाई बांधोनिया मारा, कुंजर ते आणा बोले राजा. आणोनिया हत्ती घालीत होवर, पाहे तो समोर विक्राळ सिंह. दाही दिगंतर उल्लंघून गेले, उपाय न चाले काही त्यासी. श्रमयुक्त झाला राजा काही केल्या, भक्त राजा भला न ढळेची. नामा म्हणे भक्त निर्भय सर्वासी, काय होतयासी उपेक्षी हरी. आघात न चले आणवी जवळी, म्हणे कोण बळी साह्य करता. कोठे राहतो कैसा कोण सांग, येरू म्हणे वेग नाही कोठे. सर्वा ठाई आहे व्यापुनी सगळा, नाही तो निराळा कोठे पाहता. जळी काष्ठी आहे माझे अंतरंग, सखा पांडुरंग माय बाप. ऐकताची बोल राजा कोपावत, म्हणे तो निश्चित काष्ठी आहे. सभास्तंभी आहे संदेह तो काय, ऐकता स्वयमेव उठी येला. कोपोनिया लाथ मारित स्तंभासी, करीत नादासी हरी रूप. भक्ताच्या वचना कोरडिया काष्ठी, सत्य करी गोष्टी नारायणा. महानाद झाला त्रिभुवन भ्याला, गर्भपात झाला स्वर्गलोकी. फुटो पाहे अंड बुडो पाहे क्षिती, ऐसी होती गती तये काळी. स्तंभ तो चिरला नरहरी देखिला, भयाभीत झाला राजा तेव्हा. परिशूर क्षेत्री न टाकी धैर्यासी, घेऊनी खडगासी धावी येला. धावूनिया जाता धरिला तात्काळ, चिरिता ते वेळ मांडीवरी. नखे घाय केला हृदयी चिरिला, काढी अंत्रमाळा पोटातुनी. रुधिर जिव्हेने चाटी करी शोष, भय बहु त्रासे उग्र रूपी. मानव शरीर सिंहवदन हरी, गुरगुर तो करी देवराव. अवतार वेळा वैशाख मासी,
चतुर्दशी संधीसी अर्धबिंब दिवाना रात्री स्वाती नक्षत्रासी प्रगटला ज्योतिषी दैत्यहर्ता घरी ना मंदिरी सभेना बाहेरी उंबर्यावरी मारियेला शस्त्राने न मरे ऐसावर होता म्हणून नखे त्याचा अंत केलासे वर राखोनिया केला वध पाही दासाची नवाई वाढवित शब्द जो का झाला प्रगटता रूप तेणे अंतराळी अमुप नाद भरे नक्षत्रे पडती भूमी रिचवती भयेची खालती आघात ते ब्रह्मादिका भय त्रास उपजला धावूनिया आला दर्शनासी सहित देवगण करीत स्तुतीसी न होय शांतीसी काही केल्या रमा पूर्ण माये आली ते समयी तिसी ते वैभवी सहावेना तये काळी देवी प्रल्हाद प्रार्थिला सन्मुख गेला उग्र रूप प्रेत टाकी येले शांत रूप झाला प्रल्हाद पावला आनंदाते पाहताची बाळ ओसंगा घेतला हाते कुरवाळीला भक्तराज देवसुर राजी बैसवुनी हरी स्वरूप संहरी उग्र भाव राजी बैसविला प्रल्हाद निज भक्त केली जगी ख्यात नामा म्हणे अज्ञान बाळके तुझा हाकार केला तेने तये वेळा स्वर्ग भेदिला ऐकूनी तो धाविनला आओ देवी खेच रे स्तंभी प्रगटली से हाक कापिनले तिन्ही लोक भेणे पळती शंखादिक आणि कैलास आंदोळले आली त्रिभुवन देवता नाभी नाभी रे म्हणता माझा प्रल्हाद केवता तो कवणे रे गांजिला वदन पसरुनी विक्राळ झरझरीत झरे लाळ नेत्र जैसे वडवानळ शुशुपाहे जळनिधी संहार झाला नागकुळ भ्याले अष्टही लोकपाळ स्वर्गी सुटली खळबळ अमरावती इंद्रासी मग दैत्या ते पाचारित लोह खणखणा वाजत हाकी अंबर गरजत तेने कापे मेदिनी कवटाळुनी चहू हाती विदारिले चपेट घाती जैसा रुद्र प्रळयांती तैसा हरी दिसतसे दैत्य न मरे कवणे परी मग तो धरिला जानुवरी नखे उदर फाडुनी सत्वरी अस्थिचूर्ण केलिया मौजे नाचती देवता मुक्ती दिली दैत्यनाथा नामया स्वामी वरद हस्ता अभयदाता भक्तासी
वर्णावया रूप काही स्फूर्ती देई, नरसिंह तू होई साह्यभूत। मुख ते सिंहाचे शरीर मानवाचे, भयंकर देवाचे रूप असे। अनंत भूषणे जडित बाहूची, गळा पदकाची थाटी बहु। केशर चंदन लाविले अंगा, अखंड श्रीरंगा देवाजीचे। नवनीत तुळशीची सुगंधित फुले, माळा गुंफियले चंपकाने। कासे पितांबर जडित सुंदर, कडदोरा पार शोभिवंत। तोडर ब्रीदाचा विराजत भारी, आनंदला हरी नामा म्हणे। अंबऋषी रुक्मांगद, नारद महामुनी प्रल्हाद। मिळोनी सनकादिका भारू, पांडुरंगी हरी जागरू। शंख भेरी नादाकार, नादे गर्जत अंबर। योग निद्रेसी पहुडला, आदि पुरुष उपवर झाला। देवी उतरोनी विमानी, आली क्षीरसागर भुवनी। सुरवर ओळंगती जगन्निवास, गातो नामा विष्णुदास। वैकुंठी हुनी धावत आला, खांबा आड उभा ठेला। खांब गडगडीला गडगडीला, वीर नरसिंह पावला। पावला नाम या स्वामी, जग उद्धरिले याचे नामी। पाहा हो कडकडीले गगनी, भेणे कापते मेदिनी। तो देव दैत्यांतकू, होय भक्तासी नायकू। भोजे प्रल्हाद नाचतू, नामया स्वामी रे अनंतू। तडक फुटला अंबरी, आला प्रल्हाद कैवारी। आला हाक दे तू, सिंहनादे रे गरजतू। दैत्या दचकू नरहरी, नामया स्वामी नरकेसरी। निरंतर नाम जपे, पिता प्रल्हादास कोपे। उदराला वैरी रूपे, म्हणून धात्री त्रासिला। कोपे कोपला नरहरी, कवणतया ते सावरी। खटखटा वाजती दातोरी, दैत्यावरी उठावला। हाक देऊनी आवचिती, आंदोळली त्रिजगती। समुद्र पाणी उसळती, उलथो पाहती गिरीवर। सिंहवदन प्रगटला, मरगजवावचिता उठला। भेणे वासुकी मुवाळला, गजबजिला पाताळी। जैसा प्रळयांत काळीचा मेघू, तैसा गडगडीला वेगू। अरे मरगजाच्या खांबीस वेगू, क्षणा माझी प्रगटला। केला भक्तांचा कुडावा, शिकलाविली दानवा। नामया स्वामी ओळंगावा,
नरहरी विसावा भक्तांचा। भक्त प्रल्हादा कारणे वैकुंठीहुनी धावणे, नरहरी पातला पातला महादोषा पळ सुटला। शंख चक्र पद्म गदा नाभी नाभी रे प्रल्हादा, दैत्य धरी मांडीवरी नखे विदारी नरहरी। पावला गरुड ध्वज नामया स्वामी केशवराज। काय रे गडगडीत दुमदुमित ब्रह्म कटाह उलथू पाहत, तो देव आला रे नरहरी आता कवण सावरी। प्रल्हादासी दिधले दैत्य हर्षे नामा गुढी उभारीत। श्री विठ्ठल श्री कुर्म जयंती, वैशाख शुद्ध पौर्णिमा व श्री बौद्ध जयंती। मत्स्य कच्छ क्रोड मृग ते खुजट, जेथुनी प्रगट झाली रूपे। तेची ब्रह्म उभे भिवरे चातीरी, हात कटावरी ठेवूनिया। मातृघाती हिंडे वनी जो रडत, चोर जार घात करी दुष्ट। दिगंबर अश्वारूढ खड्गधारी, पृथ्वीचा जो करी ग्रास एक। नामा म्हणे मुंगी आदि ब्रह्मवरी, नाना अवतारी एकलाची। मध्ये झाले मौन देव निज ध्यानी, बौद्धते म्हणोनी नावे रूप। पाखांडे बहुत कलिमाजी झाली, वर्णाश्रम सकळी बुडविले। पापाची आराशी जळतील नामी, निश्चय हरिनामी नामा म्हणे। श्री विठ्ठल पूर्ण ब्रह्म अवतार भगवान श्रीकृष्ण कथामृत। लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, करीतसे खंड दुश्चिन्हांचा। चतुर्थ आयुधे शोभताती हाती, भक्ताला रक्षिती निरंतर। भव्य रूप तुझे उंदीर वाहना, नमन चरणा करीतसे। तुझे नाम घेता दोष जळताती, कळी काळ कापती तुझ्या नामे। 14 विद्या तुझे कृपेने येतील, मुके बोलतील वेद घोष। ऋणझुण पायी वाजताती वाळे, ऐकोनी भुलले मन माझे। भक्तवत्सला ऐके पार्वती नंदना, नमन चरणा करीतसे। नामा म्हणे आता देई स्फूर्ती, वर्णितसे कीर्ती कृष्णजीची। सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, येतो का कुलती तुझ लागी। लाडी के लढीवाळ मागतसे तुझ, वंदिन हे रज चरणीचे। त्वरे येवोनिया मस्तकी ठेवी हात, जाईल ही भ्रांत तेव्हा माझी। आपुल्या बाळासी धरी आता हाती, न करी फजिती जनामध्ये। विश्वात्मा जो हरी त्याची वर्णिन कीर्ती,
आवडीचा ओती रसया ते ऐकुनिया स्तव झालीसे प्रसन्न नामया अभिमान मज लागी प्रल्हाद नारद पराशर पुंडलिक व्यासानि वाल्मीक नमियले दालभ्यतो भीष्म अंबरीष शौनक ब्रह्मनिष्ठ शुक नमियले रुक्मांगद अर्जुन वशिष्ठ विभीषण केलेसे नमन याज लागी टीकाकार श्रीधर बहिरंभट चतुर करा निरंतर कृपा मज साधू संत सिद्ध शिरी ठेवा हात वर्णिन समस्त कृष्ण लीला नामामनी आठवी केशव चरण तयाच्या कृपेने सिद्धी जावो तरी मी गाणू नव्हे जे गाणीव करी जेणे तुमते हरी संतोष उपजे तरी मी जाणू नव्हे जे जाणीव करी जेणे तुमते हरी संतोष उपजे तरी मी दाता नव्हे जे दातृत्व करी जेणे तुमते हरी संतोष उपजे तरी मी बहुरूपी नव्हे जे अभिनव नट धरी जेणे तुमते हरी संतोष उपजे तरी मी योगी नव्हे जे मी ध्यान करी जेणे तुमते हरी संतोष उपजे यावरी जाणसी ते तू करी अनंता नामाविनवी संता विष्णुदास क्षीरसागरात अससी बैसला धावुनी मजला भेटी देई कैलासी शिव पूजितसे तुझला धावुनी मजला भेटी देई शेषावरी जरी अससी निजला धावुनी मजला भेटी देई योगियांचे ध्यानी असशी बैसला धावोनी मजला भेटी देई गहिवरोनी नामा बाहत विठ्ठला धावोनी मजला भेटी देई चक्रवाक पक्षी वियोगे बाहाती झाले मज प्रती तैसे आता चुकलिया माय बाळके रडती झाले मज प्रती तैसे आता वत्सन देखता गायी हुंबरती झाले मज प्रती तैसे आता जीवना वेगळे मत्से तळमळती झाले मज प्रती तैसे आता नामा म्हणे मज ऐसे वाटे चित्ती करीतसे खंती फार तुझी काय माझा आता पाहतोसी अंत येई बाधावत देवराया माझ्या जीवा होय तुझ विण आकांत येई बाधावत देवराया असे जरी काम भेटून या जात येई बाधावत देवराया ये रे देवाता नामा तुझ बाहात येई बाधावत देवराया न वर्णवे वाचे जन्म मरणाचे दुःख दावी आता मुख पांडुरंगा कुरळिया केश भाळी शोभे टिळक दावी आता मुख पांडुरंगा
भोवया व्यंकटा शोभती सुरेख, दावी आता मुख पांडुरंगा, कमलाकार नेत्र सुंदर नासिक, दावी आता मुख पांडुरंगा, कर्णीची कुंडले न वर्णवे हाटक, दावी आता मुख पांडुरंगा, अधर आरक्त दंत इंदुहुनी अधिक, दावी आता मुख पांडुरंगा, विष्णुदास नामा तुझेची बाळक, दावी आता मुख पांडुरंगा, बाहुबळे तुवा काढिले अमृत, ठेवी बातो हात शिरावरी, जननी माझी जेव्हा ज्याकडे बाहात, ठेवी बातो हात शिरावरी, देवा बैसवोनी सुधे ते वाढीत, ठेवी बातो हात शिरावरी, क्षीराचा सागर उपमन्युषी देत, ठेवी बातो हात शिरावरी, घेऊन या चक्र परीक्षिता रक्षित, ठेवी बातो हात शिरावरी, कवटाळुनी धरिले ध्रुवासी वनात, ठेवी बातो हात शिरावरी, विदुराच्या घरी कण्या सांभाळीत, ठेवी बातो हात शिरावरी, चिरंजीव करुनिया नगरी सुवर्ण देत, ठेवी बातो हात शिरावरी, नामा म्हणे युद्धी रक्षिला पार्थ, ठेवी बातो हात शिरावरी, ऋण झुण पायी वाजताती वाळे, दाविती पाऊले दयानिधी, जनकश्रुत घरी चालून या गेले, दाविती पाऊले दयानिधी, गजा धरिले नकरे तेव्हा जे धावले, दाविती पाऊले दयानिधी, वस्त्रहरणी जाते द्रौपदीने चिंतिले, दाविती पाऊले दयानिधी, देखो निया जाते कौरव भ्याले, दाविती पाऊले दयानिधी, धर्म आणि भीष्म विदुरादिक धाले, दाविती पाऊले दयानिधी, स्वयंवरासी जाता शिळे उद्धरिले, दाविती पाऊले दयानिधी, नामा म्हणे जाते बळीने पूजिले, दाविती पाऊले दयानिधी, अडखळूनी पडसी घालू नको जोडा, धावत दुडदुडा येई आता, बैसावयासाठी घेऊ नको घोडा, धावत दुडदुडा येई आता, भोजना बैसलासी येथे घेई विडा, धावत दुडदुडा येई आता, बाहुबळे काढिला देवांचा जो खोडा, धावत दुडदुडा येई आता, कृपाळू बहुत लक्ष्मीचा जोडा, त्याला वाहत से वेडा नामदेव, ये रे देवा
तुला देईन मी पेढा। वेगी बाहे वेडा नामदेव ज्याचे पायी असे बिरुदाचा तोडा। त्याला बाहे वेडा नामदेव जनी पुसे सुखी रखुमाईचा जोडा। त्याला बाहे वेडा नामदेव यावयासी येथे आळस तुम्ही सोडा। घेईन इडा पिडा नामा म्हणे युगा ऐसे पळ तुझ विण जाय। पाहतोसी काय अंत माझा कोमळ हृदय तुझे पंढरीच्या राया। कठीण सखया कैसे झाले विचारिले चित्ती दुर्लभ हरिहरा। जाऊ कैसा घरा रंकाचिया अंगीकारावरी अभेराची मात। नवे हे उचित देवराया मागे जे का आळी केली वासुदेवा। उदारा केशवा पुरविली नुपेक्षिसी ऐसा भरवसा चित्तास। आशेची निरास झाली दिसे वाचोनिया दुःख भोगावे म्याता। प्राणासी मुकता हेची भले वर्णिता नामा झाला समाधीस्त। जाहले विदित पांडुरंगा त्वरे धावोनी आलासे गोविंद। सावध सावध नामदेवा रुसलासे नामादेवासी न बोले। करे कुरवाळिले वदन तेव्हा समजावुनी देवे धरिला पोटासी। बोले मज पाशी नामदेवा नामा म्हणे देवा उशीर का केला। किंवा माझा आला तुला राग। वेळोवेळा तुला बाहे वेडा भक्त राहुनी दिनिवांत क्षण एक। मागे बहुतांनी केले रे प्रबंध तुझे पाहुनी छंद वेडावलो। माथा ठेवूनी हात बोले विश्वाचा जो बाप वर्णी रे प्रताप नामदेवा। करील जो प्रश्न सांगेल जो कथा श्रवण करिता उद्धरती। कथा भागीरथी स्नान जे करीती त्याचे उद्धरती पूर्वजते। भागीरथी स्नान श्रम लागे फार करावे एकाग्र मन येथे। नामा म्हणे ऐसे बोले भागवत शुक सांगत से परीक्षिती। कृष्ण राम लीला सवे त्या गोपाळा जन्मासी सावळा कैसा आला। विस्तार बोलाया बैस तू अंतरा करी तू पामरा कृपादान। म्हणून विनवी पाया पै निगुती ऐकावे श्रीपती नामा म्हणे। भूमी भार झाला चालली उदकात धरुनिया रूप गाईचे हो। विधीपाशी गेली रडू ते लागली समग्र वहिली कथा सांगे।
नको भिऊ म्हणून अश्वासिले विधीने, सवेतीस घेऊन गेला ठाया, नामा म्हणे तेची आधार सर्वासी, रूप नाम त्यासी काही नाही। देव क्षीराब्धीसी आले हो सकळ, करुणी निश्चळ मना माझी, प्राणायाम मुद्रा लावुनी अंतरी, इंद्रादी श्रीहरी चिंतुनिया, विराट जे पाही संस्कृते वर्णियेले, तेची चिंती येले नामा म्हणे।